ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुरा. मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर आज स्नेहल सर आलेले आहेत आपल्याबरोबर. स्नेहल सर, थँक्यू सो मच. तुम्ही आज वेळात वेळ काढून रेसिपी करण्यासाठी आलात स्पेसिफिकली नवीन. मधुरा, मग रेसिपी तुझी आहे, करूया. मी शिकणार आहे तुझ्याकडून इनफॅक्ट आज. तर स्नेहल सर एक मोटिवेशनल स्पीकर आहेत आणि त्यांचंही यूट्यूबवर चॅनल आहे स्नेहल नीती म्हणून. लिंक खाली मी अटॅच करते. तर मेन आणि महत्त्वाचा उद्देश सरांचा आहे की मराठी उद्योजक घडवायचे आणि यामध्ये ते खूप मोलाचं कार्य करत आहेत आणि मला स्वतःला खूप ते इन्स्पायरिंग आहे. मीही तुमचे काही व्हिडिओज बघितले आणि जेव्हा केव्हा कन्फ्युजन होतं किंवा आता पुढे काय असं वाटतं तेव्हा खूप उपयोग होतो तुमच्या व्हिडिओजचा. थँक्यू सो मच मधुरा. तर सर खूप ट्रॅव्हल करत असतात. ऑफकोर्स त्यांचे वर्कशॉप्स असतात त्यामुळे ट्रॅव्हल खूप होतं. अशा वेळेस काहीतरी हेल्दी आणि त्याचबरोबर ऑन द गो स्नॅक म्हणून आपण सँडविच करतो. राईट. तर सँडविच जरी असलं तरी त्याला आपण एक मराठमोळा ट्विस्ट देणारच आहोत. तर आपण जरा प्रोटीन रिच करतो, बॉइल्ड एग सँडविच करतो. राईट. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी ब्रेड घेतला इथे. तर ऑफकोर्स हेल्दी करतो त्यामुळे होल व्हीट ब्रेड आहे. तर जनरली कुठलंही सँडविच करताना काय होतं ना असं की बऱ्याचदा कंटाळा यासाठी होतो की त्याला स्प्रेड किंवा डिपिंग काही मिळत नाही आणि मग ते चटणी करा, त्यात खूप वेळ जातो. तर आज आपण त्याला एक शॉर्टकट आणि खूप स्पायसी शॉर्टकट देणार आहोत. तर मी स्पेसिफिकली हा ब्रेड आपण होल व्हीट ब्रेड जो आपण तो असा दुकानात सहज अवेलेबल असतो. हो हो, आरामशीर. इव्हन आजकाल मल्टीग्रेन ब्रेड पण मिळतात आणि अगदीच खूप हेल्दी करायचं असेल तर पोळी, घरची पोळी पण तिथे वापरू शकतो. तर आता इथे मी चटणी कुठलीही वापरत नाही. तर काय करायचं, बटर घ्यायचं आणि बटरमध्ये आपण हा कांदा लसूण मसाला घालतोय. अगदी तिखट चालेल? थोडं मीडियम, अगदी जास्त. अच्छा, ठीक आहे. आणि थोडीशी लाल मिरचीची पावडर. आता हे जी चटणी आपण घातली ही अगदी एक 30 ते 40 सेकंद आपण फ्राय करून घेऊया तेलामध्ये. परफेक्ट. आणि काय करायचं, ब्रेड घ्यायचं आणि ब्रेडची एक बाजू याने आपण कोट करून घेऊ. म्हणजे ब्रेकफास्ट जरी असला तरी इंडियन लोकांना स्पायसी मसालेदार खायची सवय आहे. म्हणजे गोड ब्रेकफास्ट आपण इमॅजिन नाही करू शकत. म्हणून मग इथे आपण हे काइंड ऑफ एकतर टेस्ट छान उतरते आणि ते सँडविच रुचकरही लागतं. आता इथे मी मधुराज रेसिपीचा कांदा लसूण मसाला वापरला आहे. हाच वापरला पाहिजे असं काही नाही. तुमच्या घरामध्ये जो ठेवणीतला कुठलाही असतो, गोडा मसाला आहे, काळा मसाला आहे, जो कुठला मसाला तुम्हाला आवडेल तो वापरा. हा वापरायचा असेल तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता हे थोडंसं कोट करून झालं की आता आपण हे बघा छान मस्त असं कोटिंग आलं. हे एका प्लेटमध्ये काढून हे आपण स्टफ करून घेतो सर. तर आता आपण काय करतोय, हे एक जी साईड रोस्ट केली ती आतल्या बाजूला घालायची आणि त्यावर सगळ्यात आधी आपण बॉइल्ड एगचा लेअर लावूयात. तर ही उकडलेली अंडी आहेत, पील करून त्याचे असं छोटे छोटे पातळ स्लाइस केले आहेत. दिसायलाही छान वाटतं आणि मेन म्हणजे प्रोटीन असतं. आजकाल प्रोटीन जास्त खा असं म्हणतात, त्यामुळे व्हीट ब्रेड आणि प्रोटीन याचं कॉम्बिनेशन छान जातं. आता ऑफकोर्स बॉइल्ड एगला आपल्याला थोडंसं टेस्ट एन्हान्स करण्यासाठी मग काळी मिरी पूड घालते थोडीशी आणि चाट मसाला थोडं चटपटीत करण्यासाठी. आणि आता यामध्ये भाज्या मिसिंग आहेत. तर भाज्यांसाठी इथे मी वेगवेगळ्या प्रकारची ढोबळी मिरची घेतली आहे. त्यामध्ये हिरवी आहे, पिवळी आहे आणि लाल आहे. याने क्रंच छान उतरतो सँडविचमध्ये आणि ॲट द सेम टाइम अँटीऑक्सिडंट रिच असते ढोबळी मिरची आणि कच्चीही ते छान लागते. म्हणून मग आपण ही फ्राय वगैरे केली नाही, या भाज्या आपण कच्च्याच घेतोय म्हणजे त्याचे न्यूट्रिएंट्स आहेत ते रिटेन होतात. चालेल थोडा जास्त? हो हो, चालेल चालेल. कसं आहे की उद्योजक बऱ्याच वेळा बिझनेसवर फोकस करतात की हेल्थवर लक्षच नसतं. सो हेल्दी फूड जाणं कधी चांगलं. आणि बेसिकली जर का तुम्हाला खरोखर तुमचा परफॉर्मन्स जर का चांगला द्यायचा असेल बिझनेसमध्ये वगैरे
तर नॉर्मली प्रिफर केलं जातं की तुम्ही जेवढं फूड रॉ खाल ते आपल्यासाठी चांगलं असतं. बरोबर. सो आय थिंक इट्स गुड रेसिपी जी आपण सजेस्ट करतोय. आणि हिरवी, पिवळी आणि लाल शिमला मिरची इथे आपण घालून घेतो. आणि आणखी ॲडिशनल प्रोटीनसाठी चीजने सँडविचला बाइंडिंग पण छान येईल. आता हे क्लोज करूयात आणि हे पुन्हा आपण एकदा तव्यामध्ये ग्रिल करून घेऊयात. तर मी आता हे ग्रिल करून घेते सँडविच. तर थोडंसं पुन्हा बटर आपण घालतो तव्यामध्ये आणि यावर हे ओके, यावर असं ठेवायचं डायरेक्ट राईट. मग काहीतरी या डिशला हातभार लागला. तर सरांचं पुस्तक पण आहे, जिंकण्यासाठी खेळा, प्ले टू विन. याची लिंक पण मी खाली अटॅच करते. तर सर थोडंसं त्या पुस्तकाबद्दल मला ऐकायला किंवा जाणून घ्यायला आवडेल. सी बेसिकली हे माझं पुस्तक आहे, पहिलं पुस्तक आहे आणि अतिशय जवळचं पुस्तक आहे. कारण की या पुस्तकामध्ये मी उद्योजकांनी ॲक्च्युली कशा प्रकारे बिझनेस स्ट्रॅटेजी वापरल्या पाहिजेत या पुस्तकामध्ये मी ऑलरेडी सांगितलं आहे. मधुरा तिच्या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये जशी जबरदस्त आहे तसं मी बिझनेस कोचिंगमध्ये काम करतो. त्यामुळे मराठी उद्योजकांना गायडन्स करण्यासाठी पुस्तक आणले. 12 प्रकारची ध्येय मी त्यात सांगितले की उद्योजकांनी आपले गोल कसे सेट केले पाहिजेत याविषयी मी या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. तर नक्कीच जे मधुराचे प्रेक्षक आहेत त्यांनी स्वतः हे पुस्तक वाचलं पाहिजे किंवा जर तुमच्या घरात कोणी बिझनेसमध्ये असेल एखादी व्यक्ती त्याला रेकमेंड करावं असं मला वाटतं. आणि सर म्हणजे मराठी उद्योजक घडवायचे हे कसं काय सुचलं? म्हणजे ॲक्च्युली मराठी माणूस आहे तर पहिल्यांदा तर मी सुरुवातीला जेव्हा पहिलाच माझा बिझनेस सुरू केला होता त्यात मला अपयश आलं होतं. आणि जेव्हा मला अपयश आलं तेव्हा मला कोणीतरी या अपयशातून बाहेर काढलं होतं. तेव्हा मला असं वाटलं की असे कित्येक मराठी उद्योजक असतील की जे बिझनेस सुरू करतात, त्यांना अपयश येत असेल तर त्यांना असं गाईड करणारं मराठीतून हे सगळं सांगणारं कोणी नव्हतं. कारण की हे जे सगळं नॉलेज जे आहे म्हणजे MBAचे अभ्यासक्रम आहेत ते बेसिकली सगळे इंग्लिशमध्येच आहेत. तर आम्ही ते सगळं जे नॉलेज आहे ते मराठीतून लोकांसमोर आणलं आणि खूप फायदा झाला. म्हणजे आमचे कित्येक क्लायंट्स आता 100 करोडच्या वर सुद्धा गेले आहेत. सो ती एक अमेझिंग मराठी उद्योजकांसाठी एक गोष्ट ठरली आहे. राईट. आणि खूप चांगलं कार्य आहे मी असं म्हणू शकेल की कायम असं म्हणलं जाते की मराठी माणूस उद्योगामध्ये मागे असतो. तर नक्कीच आपल्यासाठी हे खूप उपयुक्त आहे. नक्की बदललेलं आहे, बदलताना दिसतंय. आणि आपण एक उद्योजिका मधुरा सुद्धा बघतोय की शी इज ऑल्सो डुइंग एक्स्ट्रीमली वेल. तर हे खालच्या बाजूने छान असं रोस्ट झालं की फ्लिप करायचं. परफेक्ट. आणि दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचं. यम्मी होईल असं वाटतंय. कलर तरी छान वाटतोय. सो साधारण हे सँडविच करायला साधारण किती वेळ लागतो आयडियली? 4 ते 5 मिनिट. उकडलेलं अंड. जर का मला समजा एखाद्या टूरला जायचं आहे आणि मी अशी काही तयारी केली नसेल तर मी जाता जाता फटकन करून कारमध्ये बाईट सुद्धा करू शकतो आणि सेम मला हेल्दी फूड मिळेल. बरोबर. सो थँक्यू सो मच मधुरा, तू माझा सकाळच्या ब्रेकफास्टचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलायस. दोन्ही बाजूने मस्तपैकी झालेलं आहे. हे काढून सर्व करण्यासाठी तयार. मस्त क्रिस्पी आणि चीजी सँडविच तयार आहे. आता हे चेक करूयात आपण. आणि तुम्ही बघू शकाल इथे चीज मस्त मेल्ट झालं आणि क्रिस्पही छान येतो या सँडविचला. परफेक्ट. एकदम छान वाटतं. यात जे मसाले वापरले ते मधुरा हे तुझे मसाले आहेत ना तुमच्या? राईट. हे मधुराज रेसिपीचे आत्ता मी रिसेंटली लॉन्च केले तेच मसाले आहेत. आणि मला सांगायला आवडेल की हे मराठमोळे मसाले आहेत. अस्सल आपले मराठी मसाले आहेत. म्हणजे जर का प्रेक्षकांना जर का मराठी मसालेच हवे असतील तर आणि हे कुठे अवेलेबल आहेत? Amazonवर आहेत. Amazonवर आहेत अवेलेबल. फॅन्टॅस्टिक. आणि थँक्यू सो मच मधुरा माझ्या ब्रेकफास्टचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केल्याबद्दल. कारण मला बऱ्याच वेळा सकाळी खूप धावपळ असते. माझे सेशन्स 10 वाजता सुरू होतात आणि मी पुण्याला येतो तुमच्याकडे. त्यामुळे सकाळी मला 7 वाजता घर सोडावं लागतं आणि त्यावेळेस 5 मिनिटात जर का मला काही हवं असेल तर ही एक चांगली रेसिपी आहे आणि हेल्दी आहे. सगळ्यात महत्त्वाचं हेल्दी आहे. सो आपण जंक फूडपेक्षा असं हेल्दी रेसिपी नक्कीच प्रेफर केल्या पाहिजे. तर पुन्हा एकदा धन्यवाद मला या चॅनलवर बोलवल्याबद्दल मधुरा. तर थँक्यू सो मच सर, तुम्ही वेळ दिला आज. आणि मला नक्की तुम्ही टेस्ट केलं तर आणखी आवडेल. नक्कीच. सो प्लीज हॅव अ बाईट. येस. मी चीजच्या इकडचं घेतो, बरेच चीज खाल्लं नाही.
अमेझिंग, ऑसम, खूप छान. थँक्यू सो मच मधुरा. सो आपलं हे साधं सोपं आणि थोडंसं मराठी ट्विस्ट असलेलं बॉइल्ड एग सँडविच नक्की बनवून बघा. बनवून पाहिलं तर फोटो काढायला विसरू नका आणि मला पाठवायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करा, स्नेहल नीती चॅनलला सबस्क्राईब करा, मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करा. दोन्हीच्या लिंक खाली मी अटॅच करते. कारण तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत झणझणीत रेसिपीवर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खात राहा. मी हे सगळं संपू माझ्यासाठी आहे ना. ऑफकोर्स अजून आहेत.